चटणीचं जोखमीचं काम आम्ही केलं आहे खूपच सोपं। आता चटणीची चिंताच नाही। चटणीचं सर्व साहित्य मिळण्यापासून ते चटणी बनवण्यापर्यंत आता सर्व एकाच ठिकाणी। तुषार मसाले। नमस्कार, मी शैलजा राऊत। तुषार मसाले यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। आम्ही मागच्या वर्षी एक नवीन संकल्पना चालू केलेली होती, एका छताखाली सर्व काही। मिरच्या मसाले खरेदी करण्यापासून ते चटणी बनवण्यापर्यंतची संकल्पना आम्ही गेल्या वर्षीपासून चालू केलेली आहे आणि या संकल्पनेला भरपूर महिलांचा खूप छान प्रतिसाद मिळाला। थोडक्यात म्हणजे मुंबई, पुणे, नागपूर, सोलापूर, औरंगाबाद, तमिळनाडूहून आम्हाला ऑर्डर आल्या आणि सर्वांना हा कन्सेप्ट खूप आवडला। महिलांचा खूप प्रतिसाद मिळाला ह्याला आणि ही आम्ही मिरच्या वाळवून आम्ही सगळं मसाले वगैरे सगळे भाजून तयार करून चटणी कुरिअरने आम्ही सर्व बाहेरच्या महिलांना पाठवली। त्यांना ती चटणी खूप आवडली आणि आता आम्हाला त्याच महिलांच्या पुन्हा रिपीट ऑर्डर्स यायला लागलेल्या आहेत। आता उन्हाळा चालू झाला आणि आता सीझन चालू झाला। आता जवळपास आम्ही 7 ते 8 प्रकारच्या मिरच्या ठेवलेल्या आहेत। बेडगी, रेशीमपट्टा, जवारी, लवंगी, काही महिलांना संकेश्वरी मिरचीची सुद्धा हवी असते। मग त्याप्रमाणे जशी त्यांची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आम्ही बनवून देतो। आणि मागच्या वर्षी ह्या आहेत ॲडव्होकेट सोनाली पाटील, यांनी मागच्या वर्षी जवळपास 10 किलो मिरच्यांची चटणी बनवून नेली होती आणि त्यांना ती चटणी खूप आवडली। म्हणून आता या वर्षीसुद्धा त्या चटणी बनवण्यासाठी आज इथे आलेले आहेत। तर त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे त्यात तुम्हाला थोडक्यात सांगतो। नमस्कार, मी ॲडव्होकेट सोनाली प्रशांत पाटील। आत्ताच आपल्याला तुषार मसाल्यांच्या ज्या शैलजा राऊत आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी गेल्या वर्षी एक नवीन कन्सेप्ट आणली की डायरेक्ट तुम्ही म्हणजे सर्व काही एका छताखाली। आपल्याला एक उन्हाळा आला की सर्व महिलांना एकच टेन्शन असतं की चटणी करायची। पण चटणी करायची म्हटलं तर दुसरं टेन्शन काय असतं की ती घरची चटणी पाहिजे, विकतची नको। आणि चटणी करायच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं टेन्शन म्हणजे काय, लसूण आणणे, लसूण नीट करणे, कांदा चिरणे आणि कोथिंबीर आणून ती स्वच्छ नीट करणे, परत आलं स्वच्छ धुवून ते व्यवस्थित बारीक चिरणे, हे सगळे आणि मसाले जे आहेत आपण मसाले सगळे आणणे, ते नीट करणे, परत भाजणे, ह्या सगळ्या कटकटीपासून जर वाचायचं असेल तर हे सर्व काही एका छताखाली ही कन्सेप्ट काय आहे हे बघण्यासाठी मी यांच्याकडे गेले। आता प्रत्येकाच्या घरी चटणीचा म्हणजे मसाला घालण्याचं प्रमाण पण वेगवेगळं असतं, त्यानुसार प्रत्येकाच्या घरच्या चटणीची चवही वेगळी असते। मग मला असं कळालं की सर्व काही एका छताखाली म्हणजे फक्त आपण मिरची सिलेक्ट करायची आहे। म्हणून मी त्यांच्याकडे गेल्या वर्षी गेले। त्यांच्याकडे जर आपण बघितलं मी इथं बघा आपण असं वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत। म्हणजे ही बेडगी मिरची आहे, परत ही जवारी आहे। बेडगीमध्ये पण आणखी एक 4-5 प्रकार आहेत। प्रत्येकाच्या म्हणजे आर्थिक कृतीप्रमाणे आपल्याला मिरची सिलेक्ट करता येते, त्यानुसार तुम्ही इथं यायचं, मिरची सिलेक्ट करायची, जी मिरची आवडेल ती त्यांना सांगायची व किती किलो, त्याच्यामध्ये तुम्ही जवारी किती घ्यायची म्हणजे बेडगी किती घ्यायची, जवारी किती घ्यायची हे प्रमाण त्यांना लिहून द्यायचं आणि त्यानुसार त्या मिरच्या दोन्ही त्या हे करून त्या तुम्ही त्यांना सांगितलं की त्या काय करतात की त्याच्याप्रमाणे इकडं असं त्यांच्या इथे समोर त्यांनी मोठाच प्रोजेक्ट केला आहे, त्याप्रमाणे इथं अशा मिरच्या वाळत घातल्या जातात आणि मिरच्या वाळत घातलेल्या जर तुम्ही बघितल्या तर तुम्हाला पाहिजे असं त्यातली देठं काढून, फुल देठं काढून पाहिजे तर फुल देठं काढून मिळतात आणि जर तुम्हाला अर्धी देठं काढून पाहिजे तर अर्धी देठंसुद्धा तुम्हाला काढून मिळतात आणि त्यानुसार त्या मिरच्या वाळवल्या जातात। म्हणजे जसं आपण घरी करतो तसंच अगदी घरच्याप्रमाणे की मिरच्या आणल्या जातात, म्हणजे तुम्ही मिरची सिलेक्ट केली की त्या मिरच्या वाळवल्या जातात आणि वाळवून झाल्यानंतर त्याची देठंसुद्धा काढली जातात। देठं काढून परत जर आपण बघितलं तर नंतर काय केलं जातं, त्यांचा 8 पारी इथे डंग आहे, त्या डंगामध्ये त्या मिरच्या कुटल्या जातात आणि तुम्ही जो मसाला सांगेल, जो मसाल्याचं जे प्रमाण आहे त्या मसाल्याच्या मसाल्याचं प्रमाण आहे तो असा मसाला पूर्ण भाजला जातो आणि मसाला असा पूर्ण भाजून तो मसाला बारीक करून तुम्हाला जसं पाहिजे, तुम्हाला किती मीठ पाहिजे, किती तेल पाहिजे किंवा त्याच्यामध्ये कोथिंबीर किती पाहिजे, आलं किती पाहिजे, तुमचं दालचिनीचं प्रमाण काय आहे, हे सर्व जसं तुम्ही त्यांना लिस्ट लिहून द्याल त्यानुसार ते त्याच्यामध्ये ॲड करून आपल्याला घरी दुसऱ्या दिवशी चटणी तयार करून मिळते। त्यामुळे गृहिणींचं सर्व अगदी गृहिणी टेन्शन फ्री होतात। आता गेल्या वर्षी मी इथून 10 किलो चटणी नेली होती करून, फक्त मिरची सिलेक्ट केली आणि व्हॉट्सअपवर त्यांना माझं जे प्रमाण आहे म्हणजे माझ्या सासूबाईंचं, कारण काय होतं जुन्या माणसांना आपलं प्रमाण म्हणजे नवीन यांचं प्रमाण पटत नाही। मग मी यांच्या इथं आले, त्यांनी फक्त मिरची सिलेक्ट करायला सांगितली, मी सिलेक्ट केली। त्यांच्या इथे बघितलं आपण वेगवेगळे मसाले आहेत, जिरे आहे, दालचिनी आहे, जायपत्री आहे, बदाम फूल आहे, मिरी आहे, रामपत्री, असे वेगवेगळे मसाले वेगवेगळे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत।
त्याचं प्रमाण फक्त आपण त्यांना सांगायचं, ते प्रमाण घेऊन त्यांनी ते प्रमाण घेऊन असं ह्याप्रमाणे भाजलं जातं. हे इथं मगाशी दाखवल्याप्रमाणे हे भाजलं जातं आणि त्यांचा जो 8 परी डंग आहे त्याच्यामध्ये ते कुटून आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे घरपोच चटणी मिळते. त्यामुळं अगदी गृहिणींनी टेन्शन फ्री राहावं. मी गेल्या वर्षी माझी जी भाऊजं आहे ती पण कॉर्पोरेशनमध्ये सर्व्हिसला आहे, तिला पण मी याची माहिती दिली की असं असं आहे की आपल्याला कामातून वेळ मिळत नाही, त्यामुळं तू जा आणि तिथं तसं हे कर, तुला जशी म्हणजे मिरची पाहिजे तशी सिलेक्ट करून घे. तिनं पण गेल्या वर्षी इथूनच मिरची फक्त सिलेक्ट केली आणि प्रमाण व्हॉट्सअपवर पाठवलं आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी घरपोच अगदी चटणी तयार, म्हणजे अगदी आपली घरची आपण घरी जशी बनवतो तशी चटणी अगदी त्यांनी करून दिली. अगदी त्याच्यामध्ये काहीही म्हणजे फरक नाही. आपण आपल्या घरी दरवर्षी जशी चटणी बनवतो अगदी तशी, आणि मसालासुद्धा ह्यांचं भाजण्याचं सुद्धा सिस्टीम अगदी खूप छान आहे आणि इथला स्टाफ पण खूप छान आहे. अगदी म्हणजे अगदी करायचं म्हणून असं काम करत नाही स्टाफ. जादा वेळ थांबायला सांगितलं तरी स्टाफ थांबतो आणि एखाद्याला अर्जंट चटणी पाहिजे असेल तरी पण तुम्हाला अगदी अर्जंट तुम्ही सकाळी हे केला तर दिवसभर मिरची वाळून तुम्हाला रात्रीपर्यंतसुद्धा मिरची म्हणजे चटणी तुम्हाला अगदी अर्जंट पाहिजे असेल तरी करून मिळते. त्यामुळे तुम्ही इथं या आणि चटणीच्या टेन्शनपासून बिंदास्त व्हा. नमस्कार. तुम्ही पण इथे चटणी करायला आलात का? म्हणजे आता यावर्षी आलं का गेल्या वर्षीपासून येत आहे? मग तुम्हाला कसं कळालं की बाबा इथे असं चटणी वगैरे बनवून देतात? असं पहिल्यांदाच इथे आले. गावातल्या बऱ्याच महिलांनी इथून चटणी पापड मसाले सगळं खरेदी केलं, त्यांचं मी बघितलं. ते चांगलं प्रकार आहेत सगळे आणि उत्तम प्रकारचे मसाले पण आहेत. आम्ही घरगुती मसाले पण पदार्थ बनवण्यासाठी नेले तिथले आणि आता चटणी करायसाठी मी 2 दिवस झाले यांना ऑर्डर दिली. ते आता मी आजच इकडे आले आणि सगळं मसाल्या भाजण्यापासून सगळं नीटवाट सगळं ह्यांच्याकडेच होतं. म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळे केलेलं आणि सगळं अगदी चांगलं आहे. आणि माझं शिलाई काम असते भरपूर, त्यामुळे मला अजिबात वेळ मिळत नाही. त्यामुळे मी यांच्याकडे सगळीच ऑर्डर दिली आणि त्याच्याप्रमाणे त्यांनी सगळं केलं. न्यायलाच आम्ही आज तयारच करून इथनं घेऊन जाणार. टेन्शन फ्री आहे. अगदी व्यापातनं न होणाऱ्या महिलांच्यासाठी अतिशय छान आहे. ते कन्सेप्ट त्यांची चांगली आहे की सर्व काही एका छताखाली तुम्ही फक्त मिरची सिलेक्ट करा. हो चटणी घरी घेऊन जा. म्हणजे खरोखर कौतुकास्पद आहे हा. आणि त्यांचं सगळं उत्पादन पण चांगलं. त्यांचे मसाले पण खूप चांगले. आमच्याकडे उत्तम प्रकारचे निवडक मसाले उपलब्ध आहेत. लवंग, दालचिनी, शहाजिरे पासून अगदी मोठ्या मिठापर्यंत. कोल्हापुरी चटणी स्पेशल बनवणारी खरी प्रक्रिया सुरू. घरगुती चटणी ही तयार बनवलेली आहे. ती आता घरपोच आम्ही डिलिव्हरी देण्याचे सुद्धा काम चालू आहे आमचं. आणि आम्ही हे घरपोच करण्याचं काम आमचा हा प्रणव करतो. हे आमचे सर्व पॅकेट्स आहेत. आता ह्याची ऑर्डर आहे, ते द्यायला आता हा प्रणव जात आहे. आता 1 तासापूर्वी ही ऑर्डर आलेली होती आणि हे ऑर्डर पोचवण्याचं काम आमचा हा प्रणव करतो. काही गृहिणींचा असा अट्टास असतो की मला चटणीमध्ये काळंच मीठ पाहिजे. ते सुद्धा टेन्शन आपलं इथं कमी होतं. इथं यांच्याकडे चटणी तयार करताना काळंच मीठ वापरलं जातं आणि तेही अगदी नैसर्गिकरित्या वाळवून न भाजता अगदी सूर्यप्रकाशात ते वाळवलं जातं. आणि आता उन्हाळा आला की गृहिणींचा दुसरा एक चर्चा असते की तू वाळवण्याचं काय करणार आहेस. पण ज्या घरी गृहिणी असतात त्या करू शकतात, पण ज्या नोकरीच्या निमित्ताने घराबाहेर असतात त्यांना वाळवण्याचे पदार्थ करायला मिळत नाहीत. मग त्यांना दुसरा पर्याय काय असतो की ते विकतच आणायला लागतात. जर तुषार मसाल्यांच्या या ठिकाणी तुम्ही आलात तर तुम्ही इथं त्यांचं अदर प्रोडक्ट्समध्ये त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे पापड म्हणजे वाळवण्याचे पदार्थ त्यांच्याकडे केले जातात. जर तुम्ही इथं बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे पापड इथं वाळत घातलेले आहेत. हॅलो ताई, तुम्ही इथे आहात का स्टाफ म्हणून? इथं कोणकोणत्या प्रकारचे पापड केले जातात? इथे सर्व प्रकारचे पापड मिळतील. मसाले पापड आहेत, पालक पापड आहेत,
परत टोमॅटो पापड आहेत, परत साधे आपण घरी बनवतो त्या प्रकारचे पापड पण आहेत इथे. तुम्हाला कशा पद्धतीचे पापड पाहिजे त्या पद्धतीचे. तांदूळ वगैरे कोणते वापरता? इंद्रायणी चांगल्या प्रतीचे तांदूळ तुम्ही वापरता. तांदूळ इथे वापरलेले आहेत. म्हणजे आता इथं आपण बघितलं तर तुम्ही जसं ऑर्डर देताल तसं इथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पापड तयार करून मिळतात. कुरवड्या वगैरे मिळतात तुपाल्याकडे, सालपापड्या वगैरे ते सुद्धा ऑर्डर प्रमाणे हां, बनवून मिळतं. म्हणजे कलरच्या वगैरे पाहिजे तर कलरच्या पण मिळतात. लग्नाच्या ऑर्डर वगैरे तुम्ही घेता? होय. ठीक आहे. असं म्हणजे आता ह्यांनी सांगितले पण मला त्या लग्नाच्या ऑर्डरसुद्धा घेतात, आपण बघितलं. आणि अगदी व्यवस्थित इथं वाढवलं जातं. आता यांचा स्टाफ जर बघितला तर सगळ्या ह्या गृहिणी इथं पण अगदी मनापासून त्या सगळं करतात. म्हणजे आपण जसं घरी आपली चटणी मनापासून बनवतो किंवा मनापासून आपले पापड बनवतो, कुरड्या बनवतो, तसं अगदी ह्या मनापासून इथे बनवतात. आणि त्यांच्या संसाराला पण तो थोडा हातभार होतो. आणि इथं जर त्यांचे दुसरे तुम्ही अदर प्रोडक्ट्स जर बघितला तर इथे बघा खोबरे लसूण चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे, परत कोरटा चटणी आहे त्यांची, जवस चटणी आहे. आणि हे खरोखर प्रोडक्ट तुम्ही एकदा ट्राय कराच, हे खूपच छान आहेत. आणि मसाल्यामध्ये जर बघितलं आपण तर चिकन मसाला आहे, गोडा मसाला आहे, गरम मसाला, चिकन 65 मसाला आहे, मटन मसाला आहे, कुर्मा मसाला आहे, तंदूर मसाला, फिश फ्राय मसाला, कोल्हापुरी ग्रीन चिकन मसाला, असे अगदी वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. अगदी ते तुम्हाला एक छोट्या 10 रुपयाच्या पॅकेटमध्ये, 20 रुपयाच्या पॅकेटमध्ये. जर तुमच्या घरी कार्यक्रम असेल, समजा 25 माणसाचं जेवण जर असेल तर तुम्हाला समजा तुम्हाला पाव किलो मसाला पाहिजे आहे, पांढरा रस्सा मसाला पाहिजे आहे, मटन मसाला पाहिजे आहे, रोज यूजसाठी तुम्हाला गोडा मसाला पाहिजे, तो सुद्धा इथं तुम्हाला मिळू शकतो. म्हणजे अगदी सर्व काही एका छताखाली, म्हणजे चटणीपासून वेगवेगळे मसाले, वेगवेगळे वाळवणाचे पदार्थ, तर सर्व काही तुम्हाला एका छताखाली मिळेल. त्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या. ॲड्रेस आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल, बालिंगे रोडलाच आहे. त्यामुळे अगदी टेन्शन फ्री राहा सर्व, म्हणजे उन्हाळ्याचे पदार्थ आणि चटणीपासून. खरोखरच ताई तुमचा हा उपक्रम खूपच चांगला आहे. म्हणजे महिलांना अगदी वाळवणाचे पदार्थ, मसाले वगैरे, चटणी यातून टेन्शन फ्री करणारा उपक्रम आहे. आपण यांच्या तुषार मसाले या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.